नंदिनीताई ह्या किशोरीताईंच्या सांगीतिक आणि वैचारिक वारसा लाभलेल्या शिष्या आहेत. त्यांच्याकडे अनेक वर्ष राहून आणि त्यानंतरही त्यांच्या सतत सहवासात राहून ताईंचे विचार नंदिनीताईंच्या मनामध्ये अगदी झिरपलेले आहेत. त्यामुळे ताईंचे विचार मांडण्यासाठी त्या खरोखरच अधिकृत व्यक्ती आहेत. तर आपण आजच्या वार्तालापाला सुरुवात करूया. मला ताईंना पहिल्यांदा प्रश्न असा विचारायचा आहे, कारण आजची संकल्पना आहे आलाप वार्तालाप, आणि आलापीचं महत्त्व किशोरीताईंच्या आपण सगळे जाणतो. तर ते आलापी प्रधान गायकी म्हणजे नक्की काय, किंवा किशोरीताईंची आलापी अशी त्यांनी त्याच्यामध्ये वेगळा विचार असा काय केला होता की त्यांचं गाणं सगळ्यांपेक्षा वेगळं वाटायचं? खरं तर ह्या एका प्रश्नामध्ये एवढं मोठं उत्तर आहे की मी फार कमी शब्दात ते सांगू शकणार नाही. पण थोडक्यात मी असं सांगीन की अर्थपूर्ण भावाची अभिव्यक्ती विस्तारातून करायची म्हणजे ताईंची आलापी आहे. का, कशासाठी मी करते हे, असे ते त्या स्वतःला प्रश्न विचारत की मी बुद्धिमान आहे म्हणून एका तुकड्याचे 4 तुकडे करायचे का, या भावाला ते संयुक्तिक आहेत की नाही हे मी बघायचं, अशा पद्धतीचा त्यांचा आलापी मागचा विचार होता. उदाहरण द्यायचं झालं तर आपण आत्ता महादेवाचं जर घेतलं, बहादुरी तोडीचं, तर त्याच्यामध्ये तो मी हिला सांगितलं होतं त्याप्रमाणे शरणागतीचा भाव आहे. शंकर हा प्रत्येक वेळेला रौद्र तांडव करणारा असाच असतो असा नाही, तर तो सौम्य पण असू शकतो. आणि तो याच्यामध्ये या रागाला संयुक्तिक अशी ती बंदिश बांधलेली आहे पारंपरिक, तर त्याला अनुसरून त्या रागाची आलापी झाली पाहिजे. हा ताईंचा आलापी करण्यामागचा विचार आहे. मग त्या काय करतील, जास्तीत जास्त संथ, जास्तीत जास्त मिंडयुक्त, त्याच्यामध्ये खटके, हरकती, मुरक्या कमी प्रमाणात येतील. आता माध्यम आहे म्हटल्यानंतर, कला आहे म्हटल्यानंतर ते थोडीशी नटवणं इकडनं तिकडनं ते आलंच. पण सारखंच हरकती, मुरक्या, आक्रस्ताळेपणा हा कमी करून सौम्य कसा तो दाखवता येईल, तरल कसा करता येईल, हा विचार त्यांचा आलापी मागचा होता. पण तोच जर विद्याधर गुणीधन म्हणजे खट नावाचा राग जर त्या गायला घेतल्या तर त्याच्यामध्ये एक ॲग्रेसिव्हनेस येतो. मग तिथे तरलता कमी होते. एकच किशोरीताई वेगवेगळे राग वेगवेगळ्या पद्धतीने गात होत्या, भावाच्या वेगवेगळ्या पद्धतीने गात होत्या, माध्यमाच्या नाही. तर हा त्यांचा मी अगदी थोडक्यात सांगितलं आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त सांगायचं झालं तर मला आत्ता इथेच 2 तास लागतील. म्हणून कारण वेगवेगळे त्याला पैलू आहेत. मग त्याची उदाहरणं आली, मग ते कसं आहे, मग ते कसं आहे, हे आपण पाहिजे तर तुझ्या पुढच्या ह्याच्यात बघू. तर थोडक्यात सांगायचं तर अर्थपूर्ण भावाभिव्यक्ती म्हणजे ताईंची आलापी. इथे मला असं विचारायचं आहे की तुम्ही जेव्हा ताईंकडे शिकायला गेलात तेव्हा तुम्ही अगदी 14-15 वर्षांच्या होतात. तर हा त्यांचा आलापीचा विचार तुम्हाला कसा कळत गेला, किंवा त्यांच्या गाण्यातून किंवा त्या गाताना तुम्हाला सांगायच्या की हा इथे असा असा विचार आहे, असं काही घडत होतं का? नाही नाही नाही, असं काही नाही घडलं. ताईंनी काय केलं, माझ्या बाबतीत मी सांगते, मीच राहतच होते ना त्यांच्याकडे, त्याच्यामुळे 24 तास तेच करायचं. एकतर गायचं तरी, नाही तर अभ्यास तरी करायचा. मला दुसरा काही ऑप्शनच नव्हता. अभ्यास करायचा म्हणजे काय, तर मग तेव्हा त्या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास करत होत्या. म्हणजे 85-86 असेल, रसिक तुम्हाला माहिती आहे. तर संगीत रत्नाकर, भरतमुनींचं नाट्यशास्त्र, रसगंगाधर, जगन्नाथ पंडितांचं मम्मटाचं काव्यशास्त्र, अभिनवगुप्त, त्याच्यानंतर दंडी, आणि अशी
साहित्यशास्त्रातली, काव्यशास्त्रातली आणि नाट्यशास्त्रातली आणि संगीताची अशी सगळी पुस्तकं त्यांनी माझ्याकडनं, त्यांना करायचा होता अभ्यास, मला त्या बसवायच्या त्यांच्याबरोबर. तेव्हा मला काही कळायचं नाही, पण आत गेलं ते आत राहिलं. आता मला पुस्तक बघायला लागत नाही किंवा मी काय लिहिलं आहे ते बघायला लागत नाही. तू मला विचारलंस की मी तुला तशीही सांगू शकते. याचं कारण ते अबोध मन जे होतं ना, त्याच्यात आत ते जात राहिलं. ते नुसतं बौद्धिक नसून ते मानसिक पण असल्यामुळे ते मी हळूहळू रोज सकाळ संध्याकाळ ताईंसमोर बरोबर बसत पण होते ना. येत काही नव्हतं, शून्य येत होतं, पण तंबोरा वाजवत बसायचं. सकाळी 8 वाजता त्या मला 7:30-8ला उठल्या तालमीला बसवायच्या, म्हणजे सकाळची माध्यमाची तालीम, सारेगमपधनी सानिध्वम वगैरेचा वॉटेवर सकाळचा रियाज. ते झालं की त्यांच्याबरोबर गायला बसायचं म्हणजे मी नुसतं बसायचं. तेच परत संध्याकाळी बसायचं आणि काहीतरी म्हण एक तुकडा एखादा, त्या ज्या म्हणतायत, स्वरमंडळ घेतलं आहे, मग बाकीची मुलं आहेत, रघुदादा आहे, मीरा काकू आहे आणि कोण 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 आहेत, आणि एक तुकडा म्हटला, चला पुढे. माझ्याशी काही संबंध नाही, रागाशी संबंध नाही, शास्त्राशी संबंध नाही, काही नाही. अशी किती वर्ष गेली. पण झिरपणं म्हणतात ते ह्याच्यातच होत असतं. आपण आपल्या मुलाला जन्म दिला की त्याला असं वाढवलं, मग तसं केलं, मग तसं केलं, मग तसं केलं, मग असा झालं, असं होत नाही ना. आता मी असं करीन, मुलाला वाढवताना तुम्ही करूच शकत नाही. तुम्ही जसं वागता, जसं बोलता, तसं तुमचा मुलगा ते नोईंगली अननोईंगली घेत असतो. सेम थिंग इथे होत असतं. इनफॅक्ट ते झालं असं मला वाटतं. काहीच मला कळत नव्हतं. राग कोणता आहे, सूर काय आहेत, सुरांची नावं मला माहीत नव्हती. हा ऋषभ आहे का गंधार आहे का आई कळायचं नाही मला. पण एक मात्र आहे, मला अत्यंत ते ज्या त्या गायच्या ना ते भिडायचं मात्र. काहीतरी एक वेगळं आहे एवढं मला आज जाणवायचं, बाकी मला काही कळायचं नाही. मग सकाळी उठून परत प्रॅक्टिस, आणि आम्ही अभ्यासाला बसायचो हे घेऊन, काय साहित्यशास्त्र. तर तो काय म्हणतो क्षेमेंद्र की औचित्य विचाराचं भान ठेवायला पाहिजे. हे किती वाजता? रात्री 12 वाजता. घरातली सगळी माणसं झोपली की त्या मला घेऊन बसायच्या. माझं वय 15, फार फार तर 16. मला यायची झोप. त्या अशा वर बसलेल्या, मी खाली बसलेली. दयामाया काही नाही. त्या म्हणायच्या ते पाणी, वाटीत पाणी घेऊन येऊन बस, आणि असं झोप आली की पाणी लावायचं, परत असं करून बसायचं. आणि त्या एक वाक्य मी वाचायची, मला अजून आठवत आहे. त्याला आता किती वर्ष झाली, 35 त्याच्या जास्तच असतील. तर एका रागामध्ये जास्त अंश असतात, एकापेक्षा जास्त, असं रत्नाकरामध्ये म्हटलेलं आहे. ग्रह अंश न्यास, संन्यास, अपन्यास, विन्यास, अशी संगीतातली रागाची दशलक्षणं आहेत लिहून ठेवलेली. ग्रह म्हणजे एक, अंश म्हणजे याव याव त्याव त्याव. तर अंश याचा अर्थ त्यांनी वादी असं म्हटलेलं आहे. ओके. तर एका रागामध्ये एकापेक्षा जास्त अंश असतात. अरे बापरे, म्हणजे काय झालं? 2 तास 3 तास ताई विचार करतायत, मी बसली आहे. मग त्या बोलतायत, मग मी लिहून घेते. मी तुला सांगते नंदिनी, हे बघ, आता मी जेव्हा यमन म्हणते तेव्हा कुठचा एकच सूर महत्त्वाचा असतो का? मला काय माहिती यमन कुठे मी ऐकलाय, मला काहीच माहीत नाही. त्या एकट्याच बोलतायत. मी तुला सांगते, हे लोक म्हणतात ना, हे बरोबर आहे. माझ्या गाण्यात कुठचाच एक सूर महत्त्वाचा नसतो. माझ्या गाण्यात प्रत्येक सूर महत्त्वाचा असतो. मी प्रत्येक सूर ओपन करून दाखवते. असं 2 तास 3 तास 2-3 वाजेपर्यंत हे डिस्कशन चालू राहायचं. आता झालं कसं, माझी हळूहळू पातळी वाढत गेली. नॅचरली वाढणारच ना. तुम्ही ज्यांच्या सहवासात राहता त्याचा परिणाम तुमच्यावर थोडा तरी होणारच. तसं झाल्यानंतर एक 8-10 वर्षांनी
मग त्या माझ्याशी चर्चा करायला लागल्या. मी त्यांना म्हणायला लागले, ताई हे काय मला पटत नाही बाबा. एवढी माझी ही आली, तुम्ही असं म्हटलं होतं तेव्हा, आज तुम्ही असं म्हणताय. मग त्या परत, हो का, असं का, बरं मग काय बरं. मी म्हटलं अशा पद्धतीने हा अभ्यास आमचा मिनिमम 10 वर्ष झाला. रोज रात्री 12 वाजता बसायचं, पहाटे 3पर्यंत अभ्यास करायचा, ते सगळं लिहून काढायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं मी 5 वाजता, आणि त्या सांगायच्या काहीतरी वाचून ठेव, जे पुढचं असेल ते वाचून ठेवायचं. त्यांना त्यातले मुद्दे सांगायचे, मग त्याच्यावर त्या स्वतःचा विचार सांगणार, आणि मग गायला बसायचं. सकाळी गायचं, संध्याकाळी गायचं, परत रात्री हे. असा माझा 10 वर्षांचा दिनक्रम होता.